शाळेत सोडवलेली मराठीची प्रश्नपत्रिका आज उगाचच खूप वर्षांनी आठवली. शाळा तर कधीचीच संपली आहे, पण परीक्षेची धडधड मात्र तशीच राहिली आहे. शब्दांचे अर्थ लिहा म्हटल्यावर अचूक अर्थ आठवायचे. आता अर्थही बदललेत आणि शब्दही अनोळखी झालेत. समानार्थी विरुद्धार्थी शब्द गुण हमखास मिळायचे. आता समानार्थी भाव विरुद्धार्थी बनलेत आणि अर्थाचे अनर्थ झालेत. गाळलेल्या जागा भरा हा प्रश्न पैकीच्या पैकी गुण देणारा. प्रश्नपत्रिकेतल्या सगळ्याच गाळलेल्या जागा भरल्या आहेत, पण आयुष्यातल्या काही जागा मात्र आजही रिकाम्याच राहिल्या आहेत. पेपरातल्या जोड्या जुळवा क्षणार्धात जुळायच्यात, पण नात्यांच्या जोड्या कधी जुळल्यात तर कधी जुळता जुळता फसल्यात. एका वाक्यातल्या उत्तरानं 5 मिनिटात 5 गुण मिळवून दिलेत, पण आयुष्यातले काही सोपे प्रश्न आजही तिथेच तटस्थ उभे आहेत, एकाच जागी उत्तराची वाट बघत. संदर्भासहित स्पष्टीकरण लिहिताच 5 पैकी 3.5 गुण मिळायचेच. आता स्पष्टीकरण देता देता बरेचसे संदर्भ मागे पडलेत. कवितेच्या ओळी पूर्ण करणं अगदी आवडता प्रश्न. आजही शोध सुरू आहे कवितेच्या सुंदर ओळींचा. एका चालीत एका सुरात गाताना मिळेल कधीतरी पूर्णत्व आयुष्याला. निबंध लिहा किंवा गोष्ट लिहा, 5 पैकी 3 गुण देणारच देणार. आता कितीही कल्पना लढवा किंवा म्हणीवरून गोष्ट तयार करा, त्याचा विस्तार मात्र नियतीच ठरवणार. तेव्हा अभ्यासक्रमावरून परीक्षा द्यायचो, काही प्रश्न ऑप्शनलाही टाकायचो. आता परीक्षा आधीच द्यावी लागते, अभ्यासक्रम मात्र नंतर कळतो. आयुष्याचा अभ्यासक्रम अनोळखी असतो आणि कुठलाच प्रश्न ऐच्छिक नसतो. शाळेत सोडवलेली मराठीची प्रश्नपत्रिका आज उगाच खूप वर्षांनी आठवली. तेव्हाची परीक्षा आज फारच सोपी वाटली.